मी आर्ट टीचर शीतल कुमार गोरे या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत करतो. काही दिवसापूर्वी आपण एक स्केच सिरीज सुरू केली पहा. त्यामध्ये आपण वेगवेगळ्या व्यक्तींची वेगवेगळ्या पेनने किंवा पेन्सिलने वेगवेगळ्या माध्यमाने स्केचेस करतोय पहा. आणि त्याचाच एक भाग म्हणून टू ओल्ड मॅन यांचा आपण आज स्केच करणार आहोत. दोन वयोवृद्ध व्यक्ती आणि ब्लॅक पेनने आपण हे स्केच करतोय. नक्कीच तुम्हाला आवडेल. चला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे आपण आधी जो स्केचसाठी ब्लॅक पेन वापरला तोच ब्लॅक पेन आपण इथे वापरतोय, फक्त 3 रुपयाचा. आता इथे मी बेसिक त्याचा शेप जो आहे तो न करता डायरेक्ट हेडपासून म्हणजे डोक्यापासून आपण सुरुवात केलेली आहे आणि एक एक पार्ट मी जोडत ते कंप्लीट करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर चित्रकलेमध्ये काम करायचं असेल, तर चित्र शिकायचे असतील तर त्याचे जे फंडामेंटल्स असतात पहा, चित्रकलेचे मूलतत्व, चित्राचे मुख्य घटक जे असतात ते माहिती असणं फार महत्वाचं आहे. चित्रामध्ये रेषा, लाईन्स तर फार महत्वाचे आहे. जर रेषा नसतील तर चित्रच तयार होणार नाही. आणि मग जो मुख्य घटक आहे चित्राचा, तो पहिला मुख्य घटक आहे रेषा, लाईन. आता तुम्ही या आधीचे काही स्केचेस पाहिले असतील, त्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या रेषा वापरतोय पहा. स्ट्रेट लाईन, त्यानंतर क्रॉस लाईन म्हणजे सरळ रेषा, तिरप्या रेषा, उभ्या रेषा, आडव्या रेषा, त्याच्यानंतर वक्र रेषा, लयदार रेषा. या रेषा ज्या आहेत त्यांचे ते प्रकार मी आता तुम्हाला सांगितले. याआधी मी चॅनलवर मुलांसाठी या चित्रकलेच्या मुख्य घटकावर आधारित एक एपिसोड केलेला आहे, त्यामध्ये सविस्तर माहिती सांगतोय. पण ज्यावेळेस तुम्ही असं स्केच करताय त्यावेळेस त्या ड्रॉइंगचे, त्या स्केचेसचे जे फंडामेंटल्स आहेत ते जाणून घेणं महत्वाचं आहे. मित्रांनो, आता प्रत्येक रेषेमध्ये वेगवेगळे भाव दडलेले असतात पहा. जर बारीक रेषा आपण घेतली तर त्याच्यामध्ये नाजूकता दर्शवते ती बारीक रेषा. जाड रेषा म्हणजे ठळक रेषा जर आपण घेतली तर ती शक्ती दर्शवते. उभी रेषा स्थिरता दर्शवते. तिरपी रेषा हालचाल किंवा अस्थिरता दर्शवते. आणि आडवी जी रेषा आहे ती स्तब्धता दर्शवते, म्हणजे क्षितिज रेषा म्हणतात तिला. तर हे जे भाव आहेत, हे भाव आपल्याला चित्रातून व्यक्त करणं केव्हा जमणार आहे, तर या गोष्टी आपण ज्यावेळेस जाणून घेऊ त्यावेळेस ते जमणार आहेत. आता हे जे समोर दोन कॅरेक्टर आहेत, ओल्ड मॅन, टू ओल्ड मॅन म्हणजे दोन वयोवृद्ध व्यक्ती, त्यांचं हे चित्र मी निवडलेलं आहे पहा. आता त्याच्याशी देखील काही, या कॅरेक्टरशी देखील काही विचार, काही भावना ते जोडलेले असतात पहा. आणि त्या चित्रातून आपल्याला दाखवणं ते देखील फार महत्वाचं आहे. अशी चित्र मनाला भेटतात. आपण रेषा हा पहिला घटक, चित्राचा पहिला घटक पाहिला. तो मी शॉर्ट मध्ये तुम्हाला सांगतो, कारण की रेषेशिवाय चित्र तयारच होणार नाही. त्यानंतर रेषेपासून काय तयार होतं, तर रेषेपासून आकार तयार होतो. मग वेगवेगळ्या रेषा जर तुम्ही वापरल्या तर तुम्हाला वेगवेगळे आकार मिळतात. आकार तर मिळतातच,
त्याचबरोबर रूप मिळतं. मग ते रूप कोणाचं असतं? प्राण्याचं रूप असतं, पक्ष्याचं रूप असतं, माणसाचं रूप असतं. आणि आकार कुठले असतात? तर पहा, उभी रेषा आडवी रेषा जर एकमेकांना जोडल्या आपण, 4 रेषा, 2 उभ्या आणि 2 आडव्या, तर एक आकार तयार होतो पहा. आणि त्या आकाराला आपण आपल्या सोयीनुसार किंवा आपल्या सोयीसाठी नाव दिलंय चौकोन. जर 2 तिरप्या रेषा घेतल्या आणि एक आडवी रेषा बेस लाईन घेतली, खालची घेतली, तर एक आकार तयार होतो. सुरुवातीला आकार तयार होतो आणि मग आपण त्याला काय नाव दिलं आपल्या सोयीसाठी? त्रिकोण. त्याच पद्धतीने आयत आणि काही वक्र रेषा पहा, त्या जर आपण एकमेकांना जोडल्या तर गोलाकार वर्तुळ तयार होतो. मग हे आकार तयार झाल्यानंतर त्या आकारांची जर आपण एकमेकाशी सांगड घातली किंवा एकमेकांना ते जोडले तर चित्र तयार होतं. आपण एक घराचं चित्र पाहू पहा. घराचा जो खालचा भाग आहे तो आयताकृती असतो आणि त्यावर असा एक त्रिकोण मांडला तर घराचं छत झालं. आणि एक असा आयत उभा केला आणि आयताच्या दोन्ही बाजूला 2 असे चौकोन छोटे छोटे उभे केले तर एक दरवाजा आणि 2 साईडला खिडक्या, असा घराचा आकार तयार होतो. म्हणजे रेषेपासून आकार. आता नुसतं आकार काढून उपयोग नाही, तर त्यामध्ये रंग दिल्यानंतर त्यात जिवंतपणा येतो पहा. मग तिसरा जो घटक आहे तो आहे रंग. हे रंग त्या चित्राला जिवंत करतात पहा, ताजं करतात, खरोखरचे ते चित्र वाटतात. आणि रंग देऊन उपयोग नाही नुसता, तर त्यातला चौथा घटक महत्वाचा आहे, छायाभेद, शेड लाईट. चित्रामध्ये चित्र हे 2 डायमेन्शनल असतं पहा. चित्र हा द्विमित भासतं पहा. मग ते द्विमित कधी भासतं, 2 डायमेन्शनल कधी दिसतं, तर त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण फिकट रंग, मध्यम रंग आणि गडद रंग छटा असे 3 टोन शेड ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये देऊ त्यावेळेस ते चित्र आपल्याला 2 डायमेन्शनल वाटतं पहा. म्हणजे चौथा घटक देखील फार महत्वाचा आहे. आणि त्याच्यानंतर शेवटचा जो घटक आहे तो आहे टेक्स्चर, म्हणजेच पोत निर्मिती. आता पहा, प्रत्येक ऑब्जेक्टचा सरफेस किंवा प्रत्येक ऑब्जेक्टचा जो पृष्ठभाग आहे तो असा एका टेक्स्चरचा नसतो पहा. आता दगडच आपण घेतला तर दगडाचं टेक्स्चर कसं आहे? असं खडबडीत आहे. मातीचं टेक्स्चर कसं आहे? खडबडीत आहे. झाडाचं खोड घेतलं तर त्याचं टेक्स्चर कसं आहे? खडबडीत आहे. काच घेतली तर काचेचं टेक्स्चर सॉफ्ट आहे, गुळगुळीत आहे. हे तुम्हाला जर चित्रातून दाखवायचं असेल तर तिथे तुम्हाला टेक्स्चरचा उपयोग करावा लागतो, त्या रंगामधून, त्या शेड लाईट मधून. ज्यावेळेस हे 5ही घटक तुमच्या चित्रामध्ये येतील तेव्हा ते चित्र काय होतं? परिपूर्ण होतं पहा. हे चित्राचे मुख्य घटक आहे आणि हे चित्र तयार होण्यासाठी लागतातच. आणि ते जर आपल्याला माहिती नसतील तर म्हणजे जो परफेक्ट असतो ना चित्रकार, तो कसा होणार आहे? त्यामुळे याची माहिती तुम्ही डिटेलमध्ये जाणून घ्या. एखादा आपण पुन्हा त्यावर एपिसोड करूया. ऍक्च्युअल चित्र कसं तयार करतात या फंडामेंटलचा उपयोग करू. त्यावर मी बनवलेला एक बेसिक व्हिडिओ छोट्या मुलांसाठी, तोही पहा, त्यातून बरंच तुम्हाला समजेल. आपण या एका व्यक्तीचं इथे चित्र पूर्ण करत आलेलो आहोत पहा. इथे मी चेहऱ्यासाठी एक असं बेसिक स्ट्रक्चर असतं ते मी काढलं नाही, एक अशी सुरुवात केली पहा आणि ते शेजारचे पार्ट जोडत आलो. त्या याच्यामध्ये कपड्यांच्या घड्या भरपूर आहेत पहा. कधी कधी मला त्या घड्या काढायचा खूप कंटाळा येतो, पण त्यात जर आपण थोडं लक्ष देऊन जर काम केलं
तर त्यात इंटरेस्ट पण वाटतो पहा. त्यामुळे इंटरेस्ट कधी वाटतो, ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये एकदम जीव ओततो पहा, त्यावेळेस तुम्हाला ते इंटरेस्टेड वाटेल. आणि जर तुमच्या अशा घड्या बरोबर त्याच्यामध्ये जर इफेक्ट येत आला तर अजून त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाढतो आणि आपण अजून छान करतो. त्यामुळं कंटाळवाणं जरी असेल तर त्यामध्ये गोडी निर्माण करा आणि ते काढा. या पद्धतीने आपण या व्यक्तीचं स्केच जवळजवळ पूर्ण केलेलं आहे पहा. इथे आपण काही आडव्या रेषा, तिरप्या रेषा, वक्र रेषा शेडिंगसाठी इथे यूज केलेल्या आहेत या पद्धतीने. आता जो दुसरा व्यक्ती आहे पहा, तो आपण इकडे शेजारी काढणार आहोत. आता इथे एक महत्वाची बाब काय आहे माहितीये का, आपल्याला कुठं थांबावं हे सुद्धा कळलं पाहिजे पहा. नुसतं मी स्केच करतोय, शेडिंग करतोय, पण जर तुम्ही जास्त काम करत बसले तर तुमचं ते स्केच, तुमचं ते ड्रॉइंग खराब पण होतं. त्यामुळे कुठे थांबलं पाहिजे हे देखील आपल्याला जमलं पाहिजे, ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. आता पहा, हा जो व्यक्ती मी काढतोय त्यासाठी मी एक असं पेन्सिलने एक असं फिकटचं एक स्केच करून घेतलेलं आहे पहा. सुरुवातीला नव्हतं केलं, आता इथे मी त्याचा एक बेस पेन्सिलने फास्टली काढून घेतला आहे आणि हे स्केच काढतोय पहा. असे हे दोन ओल्ड मॅन मी या स्केचसाठी निवडले. तुम्ही असे फोटोग्राफ्स, आता मी स्वतः फोटोग्राफ्स घेतलेत पहा. माझ्या गावा शेजारी पैठण एक तीर्थक्षेत्र आहे पहा. तिथे संत एकनाथ महाराजांचा मोठा षष्ठी महोत्सव असतो पहा, उत्सव असतो आणि पूर्ण देशभरातून तिथे भाविक येतात. मी पण जात असतो. त्या वेळेस गेल्यानंतर मी काही ते फोटोग्राफ्स मला आवडली, ती घेतली आणि त्याचा इथे मी यूज करतोय. पण आपण अशा गर्दीच्या ठिकाणी फोटोग्राफ्स आपल्याला हवे तसे घेऊन त्यावर असा प्रॅक्टिससाठी त्याचा यूज करू शकतो. आता हा यूज आपण एज्युकेशनसाठीच करतो, त्याचा काही दुसरा उद्देश नाहीये. तर या पद्धतीने मी ते फोटोग्राफ्स घेतलेले आहेत, अजून भरपूर आहेत, त्यावर आपण काम करणार आहोत आणि त्याचं स्केच करतोय पहा. आता पहा, इथे हे चॅलेंजिंग असतं पहा, पेनने काम करणं. इथे तुमच्याकडनं जर चूक झाली तर ती चूक किंवा ती पेनची लाईन इरेज होत नाही, फोडता येत नाही. त्यामुळे प्रत्येक रेषा मोजून, मापून, त्याचा अंदाज घेऊन एकदम संयमाने काढणं आवश्यक आहे. आता ज्याला चित्रकार व्हायचंय किंवा एखादा कलावंत व्हायचा, मग तो कुठलाही हो, संगीतकार व्हा, नृत्यकार व्हा किंवा शिल्पकार व्हा, ज्याला कलावंत व्हायचंय, कलाकार व्हायचंय, त्याच्यामध्ये पेशन्स असणं फार महत्वाचं आहे. आणि ज्याच्याकडे पेशन्स असतात तो त्याच्यामध्ये सक्सेस होतो पहा. त्यामुळे या कामामध्ये पेशन्स ठेवा आणि शक्यतो त्या ऑब्जेक्टनुसार शेडिंग करा. म्हणजे मला काय म्हणायचंय, प्रत्येक ठिकाणी क्रॉस लाईनच वापराव्यात असं काही नाही. काही ठिकाणी कर्व लाईन किंवा तो जो ऑब्जेक्ट आहे, समजा नाक आहे, नाकाच्या जशा वळण आहे, नाकाच्या जशा कर्व लाईन आहे, तशा लाईन तिथे घेऊन तुम्ही पहा आणि तसा सराव करा, प्रॅक्टिस करा. अधिक त्यातून तुम्हाला लाईकनेस मिळणार आहे पहा. नवीन जर तुम्ही प्रयोग करत गेले तर त्यातून तुम्हाला एक नवीन निर्मिती, नवीन शोध इथे मिळणार आहे. आता हे आपण कशासाठी करतोय तर बऱ्याचशा, आता आम्ही ग्रामीण भागामध्ये राहतो. आमच्या ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना चित्र काढण्याची आवड असते, पण हे स्केचेस कसे करावे, त्याचा रियाज, प्रॅक्टिस कशी करावी हे त्यांना कुठे पाहायला मिळत नाही. तर माझा उद्देशच तो आहे की या माध्यमातून ती मुलं पाहतील आणि असा स्केचेसचा सराव करतील आणि त्यातूनच घडतील. हा या मागचा खरा उद्देश आहे. आणि आपण स्पेशली मेमरी ड्रॉइंगवर काम करतो आणि मेमरी ड्रॉइंग तुमचं परफेक्ट होण्यासाठी हे रॅपिड स्केचेस म्हणा किंवा या प्रकारचे स्केचेस
डेली करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हा माझा प्रयत्न आहे. नक्की तुम्हाला तो आवडलाय. चांगल्या प्रकारे व्ह्यूज मिळत आहेत आणि प्रतिक्रिया पण चांगल्या मिळत आहेत. आपण असंच काम करत राहूया, वेगवेगळे त्याच्यामध्ये ऑब्जेक्ट घेऊया. ऑब्जेक्ट म्हणजे आता आपण इथे दोन वयोवृद्ध व्यक्ती घेतले. काही ठिकाणी आपण प्राणी घेऊया, गाड्या घेऊया, घरे घेऊया. काही ठिकाणी छोटी मुलं किंवा लेडीज, वयोवृद्ध महिला, माता, अशा प्रकारचे ऑब्जेक्ट फॉर्म्स इथे घेऊया. आता याच्यामध्ये थोडं रेंडरिंग माझ्याकडनं जास्त मला वाटतंय. कमी रेंडरिंगमध्ये म्हणजे कमी रेषेमध्ये आपल्याला कसा इफेक्टफुल हे स्केच करता येईल यावर देखील आपण पुढे काही एपिसोडमध्ये काम करणार आहोत. या पद्धतीने हे जे कंपोजिशन आहे, दोघांचं कंपोजिशन केलंय पहा आपण. आता फोटोमध्ये अजून काही लोक आहेत पहा, आपण ते लोक काय केले, ते लोक कट केलेत पहा. आणि या दोघांचंच काय केलंय, ते कंपोजिशन केलंय. कंपोजिशन म्हणजे रचना मांडणी केली पहा, रचना चित्र केलंय. हे देखील आपल्याला त्याचं एक व्ह्यू किंवा आपण त्याची नजर म्हणूया, ती आपल्यात आली पाहिजे की कुठला विषय चांगला वाटेल हे स्केच करण्यासाठी आणि कुठला विषय निवडला पाहिजे. हे पण फार महत्त्वाचं आहे. या पद्धतीने आपण आता या स्केचच्या जो अंतिम टप्पा आहे त्याकडे आपण जातो. थोडं रॅपिडली मी केलंय, जास्त त्याला वेळ न देता फास्टली करण्याचा माझा प्रयत्न होता. याच्यामध्ये जर अजून वेळ दिला असता तर अजून आपल्याला डिटेलमध्ये काम करता आलं असतं. प्रत्येक एपिसोड पहा, चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे आणि शेजारील बेल आयकॉनला ऑल करा म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन येत राहील. या पद्धतीने या दोन वयोवृद्ध व्यक्तींचं इथे आपण स्केच केलेलं आहे पहा. नक्कीच यावर कमेंट करा. मित्रांनो, आजचं हे स्केच तुम्हाला कसं वाटलं जरूर मला कमेंट करून कळवा. अजून कुठल्या ऑब्जेक्टवर स्केच तयार करायला हवेत हेही मला कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.